आपली दिल इकडे झोपली आहे. वरच्या याच्यात भाकरी आहे. अशा मग संक्रांतीच्या दिवशी अजून तुम्ही काय करता? टोपी छान आहे तुमची. तू साईडला सर ना मग तुझं काय काम आहे? माझं पण काढतात. तीच गोष्ट आपल्याला पूर्ण पावडर नाही करायची. नाही करायची. आवडतो ठेवायचं. कोणी चेतलं आपल्या गुळ? चेचलं कोणी गुळ? सुनेनी कुठे आहेत त्या? आता झाली गोळी. कसं जायचं? अशा गोल आता जायचा. हे हा कोणी गेला? मी नाही केला. तुम्ही येते ना टेस्ट करायला? इकडे बनवता बनवता किती माणसांनी खाल्ले लाडू? मी अंदाजे सांगा किती लाडू आहेत आपले. न मोसं सांगा तुम्ही बघूया. हे सांगू. हा, नंबर बरोबर आले तर 500 रुपये भेटणार. तिळगुळ घे, गोड गोड बोल. मला वाटलं पाया पडायला गेली का ती तिथे लाडू चला. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. हॅलो, कुठे चालली आहे पण तू? मावशीकडे जाते. आता आम्ही खूप लांब चाललोय. आता कुठे चाललोय ना ते तुम्हाला दाखवतो जरा. आपली दिल इकडे झोपली आहे. उशीर होईल ना आपल्याला, म्हणून तिला झोपून घेतली पहिली. आता चला आपण जाऊया. आता लय लांब चाललोय आम्ही. बघा आता कुठे चाललोय. तुला झोपू द्या. माझा ती काळोखात झोपली. माझा मोबाईल. येऊ वरच्या याच्यात भाकरी आहे, खाली आहे. नमस्ते. आज आपल्याला मावशी तिळगुळचे लाडू बनवून दाखवतात. त्यासाठी लागणारं साहित्य पहिलं दाखवतात. किती किती घेतलंय ते. अर्धा किलो तीळ आहे, अर्धा किलो शेंगदाणे, पाव किलो खोबरे, पाव किलो डाळ आहे, भाजलेली डाळ, आणि पावणा किलो गुळ आहे. हे भाजून घ्यायचं. शेंगदाणे भाजून घेतले, ते साल्ट बिल्ट काढून ते स्वच्छ केलं, ते साफ करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला हे बाकीचं साहित्य भाजायचं आहे. आता हे साहित्य आपलं भाजून घ्यायचं आणि मग नंतर हे करायचं. लालसर भाजायचे, खरपूस वास येण्याचं येईपर्यंत. आवाज येतो ना, कटकट आवाज येतो. हे तुम्ही शेंगदाणे आहे ना भाजून घेतले, भाजले आणि साल काढली. म्हणजे एवढे नाही भाजले की काळे नाही केले आहे ना. नाही म्हणजे असे थोडे कच्चे भाजायचे आणि वरची साल काढायची. साल काढून पण ते असे ना 2 भाग केलेले आहेत त्याच्यात. थोडं लावून घ्यायचं. आणि आपण इथे गॅस फास्ट केलाय ना. गॅस पास. चण्याची डाळ आहे. आपले भाजलेले चणे असतात ना, खातो ना, त्याची डाळ आहे. म्हणजे या लाडूचं हे लाडू कशासाठी आपण खातो? म्हणजे संक्रांत तिळगुळाचे लाडू कास्त्याला म्हणतात. संक्रांतीसाठी हे आवडून आपण करतो. नाही तर विकत आणतो. पण विकत आणण्यापेक्षा आपल्याला घरगुती केलेली बरे पडतात. आणि आपल्या थंडीसाठी पण. आता थंडी पडली आहे ना, थंडीमध्ये आपण तिळाचे लाडू खायचे. आणि तुम्हाला विचार पडेल की आम्ही कुठे आलोय, तर आम्ही आमच्या घराच्या जस्ट बाजूलाच आलो. आमचे शेजारीच आहेत एकदम बाजूला आणि खूप एक्सपर्ट आहे जेवणामध्ये. आम्ही जेव्हा घर घेतलं होतं तेव्हा सुद्धा आलेले घरी. स्वतः आमचं घर बांधलेलं आणि घरभरणी आमची झाली ना वास्तुशांती, तेव्हा ते स्वतः जेवण बनवायला होते आमच्या घरी. आणि सर्व गोष्टी जेवणात तर खूप एक्सपर्ट आहेत त्या. आणि मावशी काय करायला घेतलं ना, कमी नाही करणार, जास्त करणार. क्वांटिटी कधी पण म्हणजे जास्त असते. कारण का माहितीये, सर्व मुलींना द्यायचे, लाडूंना द्यायचे. अशा मग संक्रांतीच्या दिवशी अजून तुम्ही काय करता? ही रेसिपी करता अजून? ही रेसिपी शेंगफळीची भाजी बनवतो, सगळी मिक्स भाजी. परत बाजरीच्या भाकरी बनवतो, मीठ टाकून तीळ लावून तिळाची भाकरी भाजतात. मिक्स भाजी बनवतात भाजी संक्रांतीला. काका, तुम्हाला मावशीने बनवलेले लाडू कसे आवडतात की नाही तिळाचे? टोपी छान आहे तुमची.
थंडी वाजते ना. थंडी वाजते. थोडा तिल लोकांना थोडा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. आणि सारखं ढवळतच राहायचं आहे ना मावशी, नाही तर करपतात. इकडे 5-6 मिनिटं झाली, 5 का 8 मिनिटं झाली, ते सतत हात चालूच होता त्यांचं. हा, आता त्यांनी हे गरम करून काढलंय. परत ते शेंगदाणे आहे ना, साल काढलेले आहे ना, ते परत थोडे गरम केले की चांगले कुरकुरीत होतील. पण ते जराशीच करायचे असतील. हा, थोडे थोडे, जास्त नाही. त्यानंतर आपल्याला खोबरा पण भाजायचं, म्हणजे हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं. भाजून घ्यायचं. इकडे आपले शेंगदाणे पण जराशे भाजून घेतलेत ना. हा, तिकडे आपले तीळ. चालेल. तू साईडला सर ना, मग तुझं काय काम आहे? माझं पण काढतात. काय होतं दे बारीक करून दे. आता आपल्याला मिक्सरला लावायचे का? हा, मिक्सरला लावायचं. हे थोडस आहे करून घ्यायचं, बाकी दुसरं काय नाही. थोडे म्हणजे 2-2 तुकडे करून हा. घ्यायचे. म्हणजे एका शेंगदाण्याचे 4 तुकडे. 4 तुकडे नको. हा, ते असे पाकड खोबरं ना आपल्याला थोडस लालसर करून घ्यायचं, जास्त नाही भाजून घ्यायचं, थोडस. एवढंच करून घ्यायचं ना आपल्याला. बाबू, तुला आजी लाडू बनवतात ते आवडतात का? हे बघ, शेंगदाण्याचा कूट बघ. असे त्याच्यामध्ये दाणे राहिले पाहिजे शेंगदाण्यामध्ये, असे बारीक करायचे. म्हणजे एकदम पावडर नाही केली आपण, एकदम पावडर नाही करायची. म्हणजे दातावर लागले पाहिजे असं हा. चावताना. म्हणजे डाळ दाखवते, थांबा. ही डाळ बघ अशी बारीक केली. डाळ पण जरा बारीक करून घेतली. मध्ये मध्ये अशी राहिली तरी चालते. म्हणजे कोणतीच गोष्ट आपल्याला पूर्ण पावडर नाही करायची. नाही करायची. आबडधोबड ठेवायचं. अबडधोबड. मसाला कसं सांगायचं. आता तुम्ही टोप कशाला ठेवलाय? आपल्याला तूप ठेवला, त्यामध्ये ना थोडं 1 चम्मच भर तूप टाकायचं. हा, म्हणजे फक्त तोपाच्या खाई लागण्यापूर्वी. हा, लागू नाही म्हणून 1 चम्मच भर टाकायचं तूप. आणि त्या टोपामध्ये आता पाक बनवताय पाक ना? बनवायचा आणि गूळ टाकायचा यामध्ये. हा, खोबरं, ही डाळ, हे ना सगळं मिक्स करायचं. शेंगदाणे परत तीळ, हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्या आता तीळ पण मिक्स करायचे. हा, हे तीळ बी मिक्स करायचं. लय भारी होणार ना लाडू. हम्म. संक्रांतीचे लाडू खाऊन तर थंडीच उडून जाईल. एवढे साहित्याला किती, 1/2 किलो गुळ घेतलाय ना तुम्ही? हा, 1/2 किलो घेतलं. आता हे सगळं फिक्क असतं ना, हा. तर तेव्हा गोळी येण्यासाठी अर्धा किलो नाही टाकून, थोडं पाव जास्त टाकायचं. हा, तुम्ही गुळ चिक्कीचा घेतलाय? हा, चिक्कीचा गोळी. असं आपल्याला कसं ओळखता येतं चिक्कीचा गुळ? म्हणजे आपण मागायचा का? काय मागताना मागायचं दुकानामध्ये गेलं तर चिक्कीचा गुळ द्यावा. तर काय मला चिक्कीचा गुळ येतोच. म्हणजे या लाडूसाठी चिक्कीचा गुळ आपण वापरला की चांगला. आपल्याला तीळ कसे लागतात ह्याच्यासाठी? पॉलिशचे तीळ असतात. पॉलिश पाहिजे आपल्याला. हा, पॉलिशचे. आणि साधे साधे तिळाचे पण होतात, पण तेव्हाच काळपट होतात, सफेद होतात. ते पौष्टिक असतात. ते पौष्टिक बाहेरून आवाज देते. बाहेरून कोण बोलतात? जरा पुढे या. टाकू का? 1 चमचा तूप टाकलंय. काय पाहिजे काका तुम्हाला? पाणी. पाणी पाहिजे त्याला. आणि आपल्या इकडे गुळ चेचून आणलाय ना? हा. कोणी चेचलं आपला गुळ? हा? चेचलं कोणी गुळ? सुनेनी. कुठे आहेत त्या? त्यांना कॅमेऱ्यात नाही यायचंय. पितळून घ्यायचं दिलं ना, मग गुळ टाकायचं त्यामध्ये. आपलं विचारलं ना? हा, विचारायचं. आपण एकत्र सर्व टाकणार. हा, हे. आणि याचा सर्व पाक बनवायचा. त्याचा चांगला गुळ पाक. पिघळला की पाक झाला आपला. मग त्याच्यामध्ये ते आपलं सारण टाकायचं सगळं. तुझं नाव सांग. मयुरेश. आता हा तुम्ही पाणी कशाला घेतलंय? हे झालं ना पाक, त्याच्यात थोडासा टाकून बघायचं. समजा की गोळी बनली ना की समजायचं पाक झाला. म्हणजे अजून आपल्याला घट्ट करायला लागेल का? घट्ट करायला. आता वास आला आता गोळाचा. हा. है ना? आता झाली गोळी. है ना? आता
पाक मस्त बनलाय. वास सुटलाय. वास पण आता सुटलाय गुळाचा. आता तुम्ही त्याच्यामध्ये हे सर्व टाकले. आता आपण गॅस बंद केल्यानंतर तूप खाली घेतो ना आपण ढवळण्यासाठी. तूप आता खाली घेणार ढवळण्यासाठी. काय रे तुझं नाव काय? असं सगळं आहे ना मध्ये मध्ये सगळं ढवळून घ्यायचं. ते बघ कसे ढवळतात आहे. मधलं पावडर काहीच राहिलं नाही पाहिजे. नाही राहिलं पाहिजे. बांधायला येतात फटाफट. सगळं बरोबर पाक झाला. सांग बघू लाडू वळायचे राहू दे आधी. मी त्यांना विचारते पहिला आज आंघोळ केली काय नाही. म्हणजे आंघोळ केली काय म्हणजे आज डोक्यावरून आंघोळ केली काय. आज भोगी आहे ना. आज डोक्यावरून आंघोळ करायची सर्वांनी. छोट्या मुलापासून मोठ्या माणसापर्यंत लेडीज लोकांनी सुद्धा कुवारपोरीनी सवाशीनबाईंनी सर्व लेडीज लोकांनी आज डोक्यावरून आंघोळ करायची. केस धुवायचे. हा दोघांनी सर्वांनी आज डोक्यावरून आंघोळ करायची म्हणजे केस धुवायचे. समजा हा व्हिडिओ बघायच्या अगोदर जर तुम्ही नाही केली असेल आंघोळ केली असेल पण डोक्यावरून नाही केली असेल तर तुम्ही संध्याकाळपर्यंत करू शकता. कारण आज भोगी आहे. भोगीचा आहे ना केस धुवायचे असतात. आंघोळ केली ना तरी पण तुम्ही केस धुवू शकता. असं वरून एवढं डोकं पकडून आहे ना एवढं असं डोकं धुवायचं. म्हणजे ते चांगलं असतं या दिवसासाठी. बरोबर भोगीच्या दिवशी केस धुवायचे. हा एक रिझन. बरं नाही तर परत विचारतील की रिझन काय. नाही रिझन काय विचारायचं. जे आपलं जे रीतिरिवाज पहिल्यापासून चाललेले आहेत ना ते आपण करायचे. किंवा आपण एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन येईल असं समजायचं. त्यामुळे करायचं. एवढं कोणतं डिफिकल्ट आहे डोक्यावर आंघोळ तेच करायचं. ना आपलं साधं आहे. रोज धुतो कधीतरी धुतो ना तर आज धुवायची. आणि अजून एक गोष्ट आता तुम्ही तिलाचे लाडू बघितलंच असेल. आता वळायचे आपले बाकी आहेत. एकदम मस्त लाडू झालेत. आणि मम्मीने सुद्धा एक तिलाचे लाडू या रिलेटेड व्हिडिओज मी तुम्हाला सांगतो. उद्या आपले मकर संक्रांतीची सुगड पूजन आहे. सुगड पूजन आहे ना तर ते खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये किंवा तुम्हाला आता समोर फोटो दिसेलच तो व्हिडिओ. एक मिनिट सुगड कसं भरायचं ते मी पूर्ण दाखवलेलं आहे. तो व्हिडिओ नंबर 1 आहे. दुसरा सांगतो संक्रांती बद्दल काहीतरी इन्फॉर्मेशन दिली आहे ते व्हिडिओ नंबर 2 आहे. तिलाचे लाडू जे आता तुम्ही पार्टी बघितले असतील मावशीने जे तिलाचे लाडू बनवले म्हणजे आता आपण जे बनवतोय ना ते तिळाचे लाडू. पण पहिले माझे तिळाचे लाडू झालेले आहेत ते पण तुम्ही म्हणजे कमी खर्चामध्ये. आता मामीने कसं मावशीने कसा एकदम मोठा स्टॉक बनवलाय. तसं तर आपण घरामध्ये बनवत नाही तर एकदम थोडक्यामध्ये बनवलेलं आहे ना ते तुम्ही माझे बघू शकता. ते व्हिडिओ नंबर 3 आहे. तिलाचे लाडू मम्मीने बनवलेले एकदम थोडक्यात व्हिडिओ नंबर 3. मग 4th नंबर समजा लाडू बनवायला जमले नाही किंवा लाडू वळायला कोण आपल्याला भेटले नाही किंवा आपण एकटेच असू तर आपण तिलाचे पोळी बनवू शकतो वाटण्यासाठी. चांगल्या मनाने वाटले तर तिलाचे लाडू घ्या. तिलाचे पोळी पोळी सुद्धा करू. आणि आपण समजा तिळगुळ आपल्याकडे तिळाचे लाडू पण नसतील ना तर वाटीत तीळ घ्यायचे त्याला थोडी साखर टाकायची आणि चमच्याने तीळ वाटायचे. ते पण आपलं तसं पण होऊ शकतं. ते तिलाचे पोळी आपल्या व्हिडिओ नंबर 4. आता व्हिडिओ नंबर 5 आणि व्हिडिओ नंबर 6 तिलाची वडी आहे. इंडिपेंडन्स डे स्पेशलला बनवलेली आणि एक नॉर्मल तिलाची वडी. व्हिडिओ नंबर 5 आणि 6 परत एकदा रिपीट करतो फास्ट. व्हिडिओ नंबर 1 मकरांतीचं सुगड पूजन. व्हिडिओ नंबर 2 मकरांत स्पेशल इन्फॉर्मेशन माहिती दिली आहे. व्हिडिओ नंबर 3 तिलाचे लाडू. व्हिडिओ नंबर 4 तिळगुळची पोळी. व्हिडिओ नंबर 5 आणि 6 तिलाची वडी. हे सांगण्यासाठी तुम्हाला थांबवलं होतं. आता चला आपण याच्या पुढचं बघूया की त्यांनी लाडू कसे आणि आता पहिला आज तुम्ही व्हिडिओ बघता तर तुम्ही डोकं नाही धुतलं असेल ना केस नाही धुतले असतील तर तुम्ही संध्याकाळपर्यंत केसावरून आंघोळ करा. व्हिडिओ पूर्ण बघा आणि जमा धुवायला. आणि तुम्हाला संक्रांतीच्या शुभेच्छा. ते तर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये तर सर्वात आधी तुम्हालाच विश करू आम्ही. आणि ते कसं विश करू ते आम्ही तुम्हाला नंतर सांगूच. आणि ते बघा आपली दिल आली. दिल पण आली आपली. तिला दिल लागेल. दिल त्याच्यासाठी तर येते. बरोबर टायमावर येते. बरोबर येते ती टायमावर. दिल पण तुम्हाला सगळ्यांना मिस करते म्हणून आहे ना आम्ही ते कॅमेरा समोर राहिलो की दिल मध्ये मध्ये येते बघा. दिल चला आता तुम्ही पुढचा व्हिडिओ बघा. त्याच्यात आम्ही लाडू कसे वळलेत आणि आम्ही मजा पण थोडी केली वळताना. आणि संक्रांती बद्दल अजून काहीतरी इन्फॉर्मेशन मी या आपल्या कॅलेंडरमध्ये वाचली आहे. तर हा इमेज मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो. ते तुम्ही पॉज करून वाचा. आणि ते संक्रांत कशावरती आली आहे काय करायचं काय नाही करायचं तेही तुम्ही डिटेल महालक्ष्मी कॅलेंडर मध्ये नाहीतर काल निर्णय मध्ये येते सगळी माहिती येते. समजा तुम्हाला वाचायला टाइम नसेल तर उद्या सफेद कपडे घालायचे नाही म्हणजे पांढरं वस्त्र नाही घालायचा. आणि
कोणाला उलटं बोलायचं नाही, म्हणजे कोणाशी भांडायचं वगैरे नाही. रील हलू नको थोडं रील. थोडं थोडक्यामध्ये आपलं थोडं दान करायचं काहीतरी, असं सगळं. असं सर्व आहे ते तुम्हाला हा, तुम्ही तुम्ही पॉज ते करून वाचून वाचा, बघा. कारण आपला व्हिडिओ अर्ध्यावरच थांबलाय. कार्तिक ते गोट्या बंद गोट्या कर. नको घेऊ बघे. गोट्या नको घेऊ. हे बाई, असं पाणी घ्यायचं, थोडं पाण्याचं हात घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं, थोडं घ्यायचं आपलं. म्हणजे हाताला लावायला पण. हा, थोडं म्हणजे हाताला चिटकू नये म्हणून. गरम आहे ना. हे ये बांधायला ये, पटकन होती ना, सुकणार. हे लाडू आहेत ना, गरम गरमच बांधायचे. सुकलं कडक होता. शोभा, लय आवाज येतोय, बांधायला या आधी. कसं घ्यायचं? पहिलं आहे ना असं हातात धरून आवलायचं, आवळायचे, जाम आवलायचं, आणि नंतर आहे ना आकार द्यायचा, असा गोल आकार द्यायचा. कसं जायचं? असा गोल आकार द्यायचा. काय बोलतो हा? कोमल, बांधायला. हे हा कोणी गेला? दाखव दाखव तो लाडू. वाकडा. हो, आईने केला वाटतं. आईने केला नाही, कोमलने केला. मी नाही केला, मी अजून एक पण नाही केला. खरं बोला, कोणी केला? माझा भाव आला. तुझा दाखव रे लाडू हातातला असा. म्हणजे काय काय बनवले बनवू तर द्या. इकडे छोटे लाडू बनतात या हातात छोटेच बनतात, मला एवढंच आवडतं. त्या हातात मोठे बनतात. ठीक आहे, लय मोठा झालाय तो, आणि दाबला नाही आहे. दाबला तुम्ही येते ना टेस्ट करायला? आम्ही सांगितलंय, दोन डबे पुढे. मग गिरायका येतील ना आता आपल्याकडे जास्त. हा, बरोबर. गोल करतो. वेळेस ना कडक झाले ना थोडस, तर थोडं गरम करायचं. गरम केलं मग ती वितळतं. परत नरम. मग नरम झालं की मग परत बांधायचं. म्हणजे आपले एवढे लाडू झाले आणि ते उरलेलं ते आपण गरम करतोय परत. हा, ते कडक झालं ना. आता आपलं एवढं उरलं ना लाडू बनवायच्या वेळी, हो. तर आपण थोडस गरम करून हे फक्त मोकळं झालं पाहिजे. सगळं हलवून आता हे आपण गरम करून परत आणलंय ना. हा, परत आणलं गरम करून. इकडे बनवता बनवता किती माणसांनी खाल्ले लाडू. हे आपलं जसं सारण थंड होईल ना, तसं आपण गरम करून आणायचं, आणि गरम गरम हे बांधायचं. आपण दुसऱ्यांदा गरम करतोय ना. बांधता लाल होता मावशी. गरम आहेत ना हात ते. हा, गरम गरम बांधायला लागतं. बघा यांच्या हाताचे घ्या फक्त. घ्या, बाकी कशाची नका घेऊ. ते लाडू मोजायचे का? पण त्याच्यात लय फरक आहे. त्याच्यात जास्त आहे, बारीक आहे. इकडे लाडू मोदाचे काम चालू आहे. इकडे आपलं उरलेलं सारण परत गरम होतंय. तुम्ही अंदाजे सांगा किती लाडू आहेत आपले. न मोजता सांगा तुम्ही, बघूया. मी सांगू? हा, नंबर बरोबर आले तर 500 रुपये भेटणार. सर्वांना ऑफर. तुम्ही सांगा, जे मोजतात त्यांना नाही, फक्त आता तुम्ही सांगा. माझ्यासाठी काय? हा, तुम्ही 500 रुपये देणार ना. म्हणजे कधी पिल्ला आली तुला? काय रे, टेस्ट केली तू? कसे झाले लाडू? चांगले झाले. इथे आपले 2 ताटं झाली ना लाडू. हा, गाठ. आता आली व्हिडिओ मध्ये, बनवताना आली. तर भाऊ घे, खाजा.
दर कोमल दर तिळगुळ घे गोड गोड बोल दर मला लाडू घे. मला वाटलं पाया पडायला गेली का ती तिथे लाडू चला गोड गोड बोल पण ते नाही मग. असं चला खाऊन दाखवा आम्हाला लाडू कसे झाले ते. छान झाले. लय मस्त झाले. निरोगी नाहीये चावायला चांगलेत एकदम. चांगले आहेत.